कोबी बघा चिरून घेतलाय ह्या चॉपरमध्ये, आणि हा चॉपर की नाही खूप युजफुल आहे, असं छान असा बारीक चिरून होतो. त्यातच मी हिरवी मिरची टाकले आणि लसूण टाकले कोबी चिरतानाच. तेल ठेवले कढईमध्ये, त्यात राई जिरे टाकते आणि फोडणी घालून घ्यायची आपल्याला. कोबी टाकायचा, मसाला जे असतात ना, म्हणजे हळद आहे, तिखट मसाला, गरम मसाला, ते आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आणि ते पाणी सुकेपर्यंत फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं. म्हणजे गॅस थोडा फास्ट ठेवायचा, स्लो गॅसवर नाही, आणि झाकण पण नाही ठेवायचं. चवीप्रमाणे मीठ. आता गॅस फास्ट केला आणि चांगलं असं मिक्स करून घेते. सगळं पाणी याचं सुकलं पाहिजे. आता हे गव्हाचं पीठ बघा घेतलंय, मीठ, तेल, हे सगळं चांगलं आपण मळून घ्यायचं, जसं आपण चपातीला किंवा पराठ्यांना मळतो तसं. आणि हे बघा आपलं कोबीचं सारण असं झालं तयार. एकदम थंड करून घ्यायचं, हे अजिबात आपल्याला गरम नको आहे, पूर्ण गार करून घ्यायचं. गरम असेल ना मग लाटताना आपल्याला मग बरोबर हे होत नाही, मग ते सारण बाहेर येतं. आता हे पराठे बघा बनवायला मी सुरुवात केली आहे. गॅसमध्ये तवा पण ठेवला आहे आणि घी लावणार आहे मी. आपण तेल लावून पण बनवू शकतो. त्याचे थोडेसे असे लाटून घ्यायचे लहान. सारण मात्र पूर्ण थंड हवं, आपल्या गरजेनुसार कमी जास्त सारण भरायचं. आपल्या आवडीवरती जसं आवडेल त्याप्रमाणे करायचं. साईज थोडीशी लहानच ठेवायची, जास्त मोठे पण बरे नाही वाटत मग. आता हे असे लाटून घ्यायचे. गरम असेल ना तर पाणी सुटतं आणि मग लाटताना आपल्याला मग अडचण होते, त्याच्यामुळे पूर्णपणे असं गार करून घ्यायचं. असे पटापट असे लाटले जातात आणि सारण पण मग बाहेर येत नाही आपलं. मग हे असे झाले छानपैकी. बस ही एवढी इतकी साईज बरोबर आहे. आता हे आपण पराठे कसे शेकतो तर शेकून घ्यायची. घी वगैरे जरा थोडंसं जास्त लावायचं, म्हणजे चवीला जरा भारी लागतात. एका बाजूने शेकून झालं ना, आता साईडला असं तेल किंवा घी सोडायचं. गॅस जरा मीडियम ठेवते आणि मग असं वरून पण टाकायचं. मग ती पराठाला डिझाईन एक छान अशी येते. हा दुसरा पण लाटून ठेवलेला आहे, रेडी आहे. पटापट होतं. मग पराठे म्हटले का त्याला घी तेल थोडंसं जास्तच लागतं, ते चवीला पण भारी लागतात. बघा हे अशी छान अशी डिझाईन येते. तर हे बघा हे असे मी सगळे करून घेते, तुम्हाला मी दाखवते. नाही ना खायला कुणाला बघा बसला आता खायला, आणि तुम्हाला मी पराठे दाखवते कोबीचे. आणि पीठ बघा तुम्हाला थोडंसं लालसर दिसत असेल ना, म्हणजे मी जे चक्कीवरती दळण टाकलं ना, मला वाटतं नाचणी बघा असते त्याच्यावरती हे गहू टाकलेले असते, त्याच्यामुळे पीठ जरा आमचं लालसर झालंय. पण चांगली गोष्ट आहे, ते हेल्दीच असतं नाचणी पण. छान बघा पराठे तयार झालेत. कुणाला चांगले झालेत का रे? आणि चटणी कोथिंबीरची त्याची कुणालचे बाबा ते बघा बाहेर आहेत, त्यांनाच म्हटलं या थंड झाला, त्यांना मग आवडत नाही, मग ते बाहेर काम करत होते. पाऊस जरा असा थांबलाय. घे अजून घे. म्हणजे थंड होते मग खायला चांगलं नाही वाटणार. मग त्यात जराशी कोथिंबीर कमी आहे, म्हणजे कोथिंबीर संपले ना, त्याच्यामुळे मग त्याशी आणली होती ना, चटणी बनवली ना. आणि आता बाजारात मिळत पण नाही. कुणाला काल गेला होता ना, काय रे 50 रुपये 70. हा खूप महाग झालं हे पालेभाज्या कोथिंबीर. हां पावसातनं खराब होते ना, म्हणून मग ते जास्त नाही आता हे करत. काय नाही तरी पण चांगलं बनतं. एखादी वस्तू कमी असेल तर काही फरक पडत नाही.
नाचणी ते चांगले हेल्दी आहे ते, असं भले लाल दिसलं तरी पण काय नाही. चपाती पण लाल होते. चपाती लाल होते पण नरम आहे ना, मस्त नरम नरम आहे चपात्या, एकदम छान होतात. खा चला आता खाऊया आणि पाऊस नाही तर पटापट बाहेर 2-3 काम आहेत ते करून घेऊया. पावसाचं काही खरं नाही, कधी पण येतं आणि कधी पण थांबते असं आहे. कुणाल बघा निघाला. आपल्या एका ताईंची कमेंट होती की कुणाल ज्या रस्त्याने जातो तो रस्ता दाखवा, तर दाखवते त्यांना मी. 2 रस्ते आहेत बघा. हा रस्ता आहे ना, एस टीने जायचं असेल तर कुणाल बघा ह्या रस्त्याने जातो. आता आज तो एस टीने जायला, एस टी चालू झाली ना त्याच्यामुळे इकडनं. आणि जर का चालत जायचं असेल ना तर बघा हा रस्ता आहे, हा इकडनं मग मधनं वाट आहे आमच्या इकडे जायला. अशा आहेत 2-3 आहेत रस्ते, अधूनमधून जंगलातनं पण आहेत. हा इकडनं समोरून पण एक रस्ता आहे, हा बघा हा गेला. आता ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करून सांगा मला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. झालं सकाळची घाई गडबड, आता म्हणजे कुणाला गेला आता सर्व निवांत, आता सगळं शांत. ना तर सकाळची ना खूप घाई गडबड असते. तुमचे पण मिस्टर मुलं शाळेत जात असतील किंवा जॉबला जात असतील तर अशी घाई गडबड असते. तशीच आता कुणाला तर ट्युशन चालू झालं ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो शाळेतच चाललं आहे अशी लगबग असते सकाळच्या वेळेस. आणि आता मला खत तयार करायचं आहे. म्हटलं पाऊस नाही आहे तोपर्यंत पटकन खत तयार करून घेते, कारण गेले 2 दिवस झाले सगळं सामान आणून पडलं आहे, पण अजून काय पावसामुळे सगळं राहिलं होतं. पण थांबला आहे तोपर्यंत पटकन करून घेते. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते, हे बघा. म्हणजे हे जे गुलाबाचं रोप आहे ना, हे पहिलं फूल आलं आहे ह्या रोपाला. 2 दिवस झाले. आणि कळ्या पण बघा किती छान धरल्यात त्या, छान रंग आहे. आता हे एकदम फुलून गेले ना, म्हणजे हां 2 दिवस झाले ना, एकदम फुलून गेलं आहे म्हणून ते जरा रंग थोडंसं हे वाटतोय, लाईट कलर झाला आहे गुलाबी. नाही तर असा बघा डार्क कलर होता. खूप छान वाटते. सूर्यनारायण दर्शन दिलं आहे आज, पण ते फक्त थोड्या वेळापुरतं असणार. चला आता मी पहिला नाश्ता करून घेते. बरोबर एवढी जमिनी बस 4-5 बिया लाव लांब लांब थोडं थोडं डिस्टन्स बरोबर आहे ना. हा बरोबर. पाऊस पडला तर जरा चान्स घेऊया ना. वरच ठेव, जास्त खोल नको नंतर वरून माती नाही. ते राख टाकले ना ते जरा मिक्स करते. दगडी बघ किती आतमध्ये. त्या राहू दे, दगडी चालतात त्या, मातीच्या दगडी आहेत त्या काय त्या तुटतात त्या. किती अंतर ठेवू? 1-1 ठेव, 2-2 फुटावर ठेव, 1-1 1.5 फुटावर. फुटावर का इंच? फूट म्हणजे किती एवढं? आता एवढं आहेत 5च आहेत बोलतेस ना. हा मग एका पट्टीचा अर्ध्या पट्टीचा माप ठेव. अच्छा, तू सुरुवात करते. जागा लक्षात ठेवायला पाहिजे. बरोबर आहे ना एवढं अंतर आहे बघ. जास्त आत टाकू नकोस, वरून पाहिलं तर माती टाकता येईल नंतर. एवढं बरोबर आहे ना अंतर इथे टाकू? टाक अशीच वरती माती, काय नाही. ते टाकलं ना मगाशी, कुठं टाकली? टाक. विसरायला होतं, काय काय टाकते ते विसरते, लक्षातच राहत नाही. हे बरोबर आहे ना एवढं लांब, जास्त जवळ नको. हा काम करायला घेतलं का नेमका पाऊस हजर होतो, आणि घरात असलं ना का जातो मग. तर इथे आता आम्ही बघा ते जीवामृत आहे ना, खत तयार करायला घेतले. आपल्याला कमेंट होती ना का ताईंची, तर म्हटलं दाखवते तुम्हाला. वस्तू दाखवते अगोदर. हे बघा ड्रम भरून पाणी घेतलंय, आणि चण्याचं पीठ लागतं. हे आपलं सगळं अंदाजानेच घेते मी, कारण परफेक्ट माप असं नाही, पण 50-100 ग्रॅम पकडा ना तुम्ही. कुळलं तर पीठ असेल तरी पण चालतं. मागच्या वेळेला मी कुळलं तर पीठ घेतलेलं. पाऊस आला साईडला, नेमकं करायला घेतलं पाऊस. हे गूळ घेतलंय वाटीभर,
गाईचं गोमूत्र, म्हणजे गोमूत्र गाईचंच लागतं. शेण लागतं, ते पण गाईचंच लागतं. म्हणजे शेण पकडा ना, अंदाजे 1/2 किलो शेण पकडा तुम्ही. आणि ही वडाच्या झाडाखालची माती असते ना, ही मूठभर लागते. आता हे सगळं आपल्याला त्यात टाकायचं आहे. थांबला पाऊस थांबला बघा. जरा 2 मिनटं थांब पावसा. हां ठीक आहे. आता हे कसं आम्ही जास्त प्रमाणात बनवतो म्हणून समजा ना 2 मूठ माती आपण टाकूया. 2 ते 3 मूठ अशा. वडाखालची माती खूप चांगली असते म्हणून ह्यात वापरली जाते. गोमूत्र आणि शेण पिशव्या जवळ ठेव, लांब नको टाकू, आपल्या गाईकडेच घाण होणार. गोमूत्र आणि शेण मात्र गाईचं. आता हे आम्ही जास्त प्रमाण करणार, कारण मागच्या वेळेस आम्ही केलं होतं ते फक्त 1 बालदी केलेलं, कमी प्रमाण केलेलं. आता हे ह्याच्यात डबल होणार. म्हणजे तयार झाल्यानंतर त्यात आपण अजून पाणी टाकून ते मिक्स करून आपण झाडांना टाकायचं. ते पण खूप युजफुल आहे, आम्हाला फरक पडला आहे खूप, त्याच्यामुळे मी ही गोष्ट तुमच्याशी शेअर करते. आपल्या एक ताई आहेत अर्चना परब, त्यांनी मला खूप असे आग्रह करून आणि सगळं म्हणजे खूप अगदी आवडीने त्यांनी मला हे सांगितलं की ताई तुम्ही हे करा. चण्याचं पीठ टाकलं आहे बघा आता, आणि हे गूळ. तर आपल्या त्या ताई आहेत ना अर्चना ताई, त्यांनी म्हणजे बऱ्याच वेळा मला त्यांनी सांगितलं की हे असं तुम्ही तयार करा, खूप चांगलं आहे झाडांसाठी. तर त्यांनी सांगितलं म्हणून मग हे मी असं बघा तयार केलं. त्यांना विचारूनच मी सगळं तयार केलं. हे गोमूत्र हे थोडंसं आहे आधीचं, पण हे ह्याचा ना वास आहे ना खूप घाण येतो तयार झाल्यानंतर. पण खूप झाडांसाठी खूप उपयोगी आहे. कोणाकडे जर का बघा आंब्याची फणसाची वगैरे झाडं बिडं असतील तुम्ही हे असं करा. आणि तर जाऊ दे सगळं, आपल्याला डबलच करायचं आहे ना. म्हणजे वेगळं असं खत टाकायची पण तुम्हाला गरज नाही विकतचं आणून, इतकं हे चांगलं आणि उपयोगी आहे असं. आणि आता हे एका दिशेने फिरून घ्यायचं, म्हणजे दिशा बदलायची नाही मिक्स करताना. हे बघा एकाच दिशेने सतत ते चांगलं मिक्स होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आणि हे आता ढवळलं ना परत संध्याकाळी ढवळून घ्यायचं. म्हणजे 2 दिवस आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. 24 ते 36 तास. 2 दिवस किंवा 3 दिवस पण ठेवू. हां, आणि हे तयार झाल्यानंतर 10 दिवस चांगलं राहतं असं. त्यात ते जर्म्स असतात ना, बॅक्टेरिया असतात ना चांगले वाले, जे झाडांसाठी आपल्या उपयोगी असतात ते तयार होतात. आणि तयार झाल्यानंतर म्हणजे सगळं मिक्स करून झाल्यानंतर ह्याला अजिबात सूर्यप्रकाश दिसता कामा नये. चांगलं असं मिक्स झालं की व्यवस्थित त्याला झाकून ठेवायचं. आणि जेव्हा मिक्स करायचं असेल संध्याकाळी तेव्हा पुन्हा ते 1-2 मिनिटासाठी खोलून पटाट मिक्स करायचं आणि पुन्हा ते संध्याकाळचंच करायचं. हां, म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये नाहीच करायचं असं. सूर्यप्रकाश आला की ते त्याला हे होणार. पण वास मात्र खूप असं हे येतं, त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे कोणाला जर का सहन नसेल होत ना वास नाकाला, तुम्ही ना असं एखादा कापड वगैरे बांधा. आता हे आपल्या झाडांसाठी खूप फायदेशीर आहे म्हणून आम्ही आता हे घालतो, म्हणजे काढतोय. दर 15 दिवसांनी आम्ही करतोय. आता मागच्या वेळेस केलं होतं, आता मला वाटतं ह्या 1-2 दिवसामध्ये 15 दिवस पूर्ण होतील. म्हणजे 15-15 दिवसांनी आपण हे खत दिलं ना झाडांना की आपलं झाडं एकदम मस्त अशी तरतरीत आणि मेलेलं झाडसुद्धा जिवंत होतं. अशी ह्या खताची काय म्हणूया आपण गुणवत्ता आहे. तुम्हाला मी दाखवते, आमचं पेरूचं झाड तुम्हाला मी दाखवते. एकदम सुकलेलं होतं, साप असं झालं होतं. आता हे सगळं मिक्स झालं ना, तुम्हाला मी दाखवते. हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता एक साईडला आता आम्ही असं हे झाकून ठेवतो. आता हा प्लाय ना ती बाजू सफेद बाजू वर होते ना, पाण्याने जरी भिजलं ना तरी काय फरक नाही पडणार. मग असं व्यवस्थित झाकून ठेवायचं. अंधाऱ्या खोलीत ठेवलं तर खूपच चांगलं ना, ते अंधारातच ठेवा. आता हे आपण घरात नाही ठेवू शकत ना, आपल्या घरामध्ये आता कुठे म्हटलं ठेवणार आहे. त्याच्यामुळे असं मी बाहेरच ठेवते मी. आणि आता हे असंच राहू दे. संध्याकाळी ढवळून घेणार, पुन्हा उद्या सकाळी परत संध्याकाळी, म्हणजे 2 ते 3 दिवस सतत ते ढवळत राहायचं 2 वेळ एकाच दिशेने. तुम्हाला मी पेरूचं झाड दाखवते या. हे बघा आमचं झाड हे पेरूचं. म्हणजे कुणालचा वाढदिवस होता ना गेल्या महिन्यात,
जुलैमध्ये, तेव्हा हे आम्ही आणलं वाढदिवसाची आठवण म्हणून. पण हे आणलं ना तेव्हा ते झाड ना सुकल्यासारखं होतं. हो ना, सुकल्यासारखं होतं ना आणलं तेव्हा. चांगलं आहे ते. हे कसं मिळत नव्हतं ना नर्सरीमध्ये झाड, कारण लेट झालं ना खूप घ्यायला त्याच्यामुळे. आणि हे बघा, हे आता तुम्हाला मी दाखवते. फोकस फोकस कॅमेरा फोकस. हे बघा समोर दिसते ना, पालवी फुटले त्या झाडाला थोडीशी. मी म्हटलं जगतंय का मरतंय हे झाड, असं झालं होतं. म्हणजे आम्ही खूप मग त्याला काय काय खत वगैरे टाकलं, माती वगैरे सगळं, म्हणजे भरपूर सेवा केली. आणि जीवामृत टाकलं एक 10-12 दिवसापूर्वी, म्हणजे गणपती आले ना त्या दिवशी टाकलं. आणि बघा एक 12 दिवसांनी त्याला पालवी फुटले. नाहीतर अगोदर काहीच लक्षणं नव्हती पालवी फुटायची. त्याच्यामुळे बरं वाटतं आता. आणि इथे पण बघा, हे जे पान आहे ना त्याच्या आतमध्ये पण बघा थोडंसं दिसतंय पालवी फुटल्यासारखं. त्याच्यामुळे होईल आता, व्यवस्थित होईल. असं हे युजफुल आहे. आता जीवामृत तयार झालं ना का परत 2 ते 3 दिवसांनी चांगलं असं व्यवस्थित हे करून टाकणार. मग चला आता जाऊया आपण. थोडंसं जरा भाजीपाला बघते आणि मग आपली जी बाकीची कामं आहे ते रेग्युलर ती करते. तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटते. मग समीक्षा आले, समीक्षा खूप दिवसांनी. ये का इथे समीक्षा, मोदक घेऊन आले, मोदक माझ्यासाठी. एक कधीच आहे का? काल अंगारकी संकष्टी होती ना, काल बनवली. ही बघा, मी आपली भांडी घासते. काय बोलते माहेरी? मग काय केली मजा केली? चांगली मजा, मस्त 5 दिवस गणपती मस्त हवा खाल्ला बिल्ला मध्ये, गौरीची भाजी भाकरी सगळं. गणपती बघा, गणपती होते तेव्हा ती इथे नव्हती, माहेरी होती. त्याच्यामुळे आपले जे व्हिडिओ निघाले ना गौरीचे गणपतीचे, ही नव्हती ना, तर ही खूप हौशी आहे. साडी बिडी नेसून अशी मस्त शिवलेली, मला साडी बिडी शिवलेली, नवीन साडी शिवलेली त्याचीच आहे. आता नंतर नेसणार. मग नेसतेस की नाही गणपतीला? गणपतीला कुठं नेसले, नवरा ड्रेस घालून पाठवला. हो, तू ये बाबा आले तुला घ्यायला. तू नशीबवान आहे. पण हे बघा मोदक घेऊन आले माझ्यासाठी. त्यातला एक मोदक खाऊन झालाय ना. कुणालच्या बाबाने खाल्ला एक मोदक. बऱ्याच दिवसाने आलीस ग. मी आता आज येणार होती तुला भेटायला, खरोखर येणार होती. तिकडं तुझा पत्ता नाही, म्हटलं काय तू येणार नाही, मोदक राहणार तसेच. म्हणून मी आता गरम केले परत व्यवस्थित त्यांना चाळणीमध्ये पाण्यात हे करून, आणि परत ते लगेच घेऊन आली. अंथरुणाची घडी केलेली तशीच जागेवर आहे. काल अंगारकी होती ना म्हणून तू बरोबर. हा, कोंबडी सोडायची. नको, हिचे ना वडील आले होते गणपतीला. किती वय आहे तुझ्या वडिलांचं? 70 वर्ष. हा, म्हणजे ना 69. म्हणजे कौतुक आम्हाला ह्याचं वाटतं. मी पण तिला मी बोलणार होती, आता तू दिसलीस म्हणून मी येणार होती तुला घरी भेटायला. म्हणजे एवढ्या अंधारातनं आमच्या इकडे रात्रीचं येणं म्हणजे खूप रिस्की आहे. हा, म्हणजे रेग्युलर ज्यांना रस्ता माहिती आहे ना, म्हणजे इथे जे राहणार आहेत त्यांना काही वाटत नाही. पण असं अनोळखी कोण येणं म्हणजे खूप कठीण आहे. आणि ते बिचारे आले धडपडत 7-7:30 दरम्यान काहीतरी आलो. मी बघितलं त्या वडिलांना येताना इकडून बघितले. हो, आणि पडले ते तिथे अंधारामध्ये. बोला धडपडले बिचारे. त्यांना म्हणजे आजारी असतात ते, असं डायबिटीस वगैरे आहे. पण तिला म्हणजे माहेरी नेण्यासाठी खास आले होते गणपतीला. हो की नाही ग? मी बघितलं का, मी तिकडनं आली ना, आता बघितलं मी, तुला हात पण मारलेली. पण मला असं वाटतं की कोणतरी पाहुण्यालाच म्हणून आता मी आलेच त्यांना भेटायला. आणि नंतर मला ती गेली ना माहेरी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला माहिती पडलं, कुणाचे बाबा म्हणाले की ही माहेरी गेले, तिचे वडील तिला न्यायला आलेले. म्हणजे ही रस्त्यामध्ये ना भेटली कुणालच्या बाबांना, जात होते ना माहेरी तेव्हा मला माहिती नाही का ते हे दरवाजा उघडे ना म्हणून. अशी म्हणून तुला मी सांगते की तू नशिबान आहेस. तुझे वडील तुला घ्यायला आले, माघारपणाला मला घ्यायला आले वडील तुझे. हा, घेऊन जा. तुझं काम बाकी आहे ना, मग तुला जायचंय. हा, चल जा. मग मला कधी नेशील? आपण जाऊया एक दिवस. हा ना, झरीवरती. हो, ते पाऊस पडतो ना, जरा पाऊस जरा हे जाऊया आपण एक दिवस. हा, चल मग. हा, चल. दुपारचे 2:10 झालेत. रुटीन सगळं आपलं आटपून झालेलं आहे. आज म्हटलं थोडंसं बोलावं तुमच्याशी. आता एडिटिंग करण्यासाठी मी इथे गाडीमध्ये आले होते. तर आपल्या चॅनलचे 9,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले काल रात्री. तुमच्या कमेंट्स आल्या, आपल्या ताईंचे फोन पण आले होते. म्हणजे अगोदर तुम्हाला सांगते, मला माहीतच नव्हतं. तुमच्या जेव्हा कमेंट्स आल्या ना तेव्हा मला कळलं की नाही 9,000 कंप्लीट झाले म्हणून सबस्क्रायबर. त्याच्यामुळे असा खूप आनंद होतो आहे की इतकी यूट्यूब फॅमिली आपली मोठी झाली. म्हणजे खरं तर विश्वास नाही बसत या गोष्टीवरती की इथपर्यंत मी आले.
आणि हे सगळं शक्य झालं आहे तुमच्यामुळे, माझ्या फॅमिलीमुळे. नाहीतर खूप कठीण आहे हे सगळं करणं. काल तुमच्या कमेंट्स वाचल्या ना, एकदम मन ना माझं भरून आलं आणि खूप असा आनंद झाला. आणि असं काम करण्याचा जो उत्साह असतो ना, तो अधिक वाढला आहे माझा. त्याच्यामुळे नवीन जोमाने अजून छान छान व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न माझा चालू असतो. मी नेहमी प्रयत्न करतेच, पण अजून ह्याच्यापुढे पण अजून काही वेगळं देता येईल का, हा माझा प्रयत्न चालू राहील. आपल्या ज्या ताई आहेत, काकी आहेत, मग सर्वांचे ना अगदी मनापासून मी आभार मानते. म्हणजे भरपूर चुका कधी कधी माझ्याकडून पण होतात, तरी पण मला तुम्ही सांभाळून घेता. माझं काही चुकलं असेल तर मला तुम्ही सांगता कमेंट करून की ह्या पद्धतीने कर म्हणून. पर्सनली काही जण मला मेसेज पण करतात व्हॉट्सअपला की प्रिया अशा पद्धतीने कर. कारण अजून कसं मला बरंचसं नॉलेज अजून नाही आहे यूट्यूबकडे, कसं व्हिडिओ तयार करायचे अजून मी शिकतेच आहे. त्याच्यामुळे खूप असं बरं वाटतंय मला. ह्याच्या पुढे पण आपली फॅमिली अशीच वाढत जाऊ, अशी देवाकडे प्रार्थना करा माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी. खूप आधार वाटतो मला तुमचा सर्वांचा, खरंच खूप आधार आहे मला तुमचा. आणि कुणालच्या बाबांचं सांगते मी, ते पण खूप खुश आहेत कालपासून. आता पण ते होते ते माझ्याजवळ पण ते मला म्हणाले की नाही मला बोलायला जमणार नाही. त्याच्यामुळे म्हणजे खुश होते, पण ते मी असं पटकन असं मला नाही जमणार बोलायला असे कॅमेरासमोर. त्याच्यामुळे मग ते गेले हे बाहेर. नेहमी त्यांचा पण जसा तुमचा सपोर्ट आहे ना मला, तसा माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे, खूप माझ्या मुलांचा खूप सपोर्ट करतात मला. त्याच्यामुळेच तर मी इथपर्यंत आले. नाहीतर एवढं सगळं करणं ना खूप कठीण आहे, एकटी बाईने अवघड आहे खूप करणं हे सगळं. त्याच्यामुळे फॅमिली हवीच सोबत. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही तुमच्याशी मी शेअर केलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.